नमस्ते. आता आमचं जेवढं झालेलं घर आहे ना तेवढं तुम्हाला मी आता दाखवते. आता मी एकटीच नाही जात आहे, पप्पूला घेऊन काजलला घेऊन पण जाते. मला पहिलं वाटतं की त्या स्क्रीन मध्ये तुमच्या घरी येते की काय. म्हणजे तुम्हाला पण बरोबर घ्यायला पाहिजे ना म्हणून. आता तुम्ही ये सूजी आंखों पर ध्यान मत दो. ये झालेल्या पत्र्यांवरती लक्ष द्या. ये सूजी वे आँख नहीं है, ये मे महीने के पहले आठवडे के बुकिंग का परिणाम है. ये तुम्ही विचार कराल आजची तारीख पे तारीख तो शब्द आहे ना, तो आम्हाला आता समजते. मी बोललो 1ला व्हिडिओ टाकूया, 2ला व्हिडिओ टाकूया, 3ला व्हिडिओ टाकूया. आज झाले 7 मे. 7 मेला आम्ही म्हणजे 1 आठवड्यानंतर आम्ही व्हिडिओ टाकतोय. या आठवड्यात एवढी बुकिंग्स कोणत्या तरी 2 मे का 1 का 2 मेला आम्हाला रात्रीचे 3 वाजले भांडी आटपायला. 40 माणसं, 30 माणसं, म्हणजे आज जाऊन दोन दिवस, एकदा 4 वाजले एकदा 3 वाजले, म्हणजे एवढे वाजले. तुम्ही विचार करा काय किती ह्या होमस्टे मध्ये नाही हो, स्टाफ नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते आम्हाला कोणतरी स्टाफ पाठवा. आपले रडवे गाणे आपण नंतर सुरू लावूया. आपण पहिले काय ते झालंय ते दाखवूया. इथून तुम्हाला दाखवतो वरचा लुक बघा. आमचे पत्रे रेडी आहेत, दिसतात की नाही. चला ओके, चला तुम्हाला टूर देतो. आता जेवढं झालंय ना काम सर्व दाखवतो. त्यासाठी बंगला व्हायच्या अगोदरच आम्ही सोय करून ठेवले बॉडीगार्डची. बॉडीगार्ड नंबर 1 हा इकडे झोपतो, ही बाहेर असते रस्त्यासाठी, आणि ती आमच्या बरोबर असते. ही फक्त भोकायचं काम करणार, ती बसून भुकते. चला दाखवतो तुम्हाला, फटाफट दाखवतो. तिसरा बॉडीगार्ड बघ, वाळू सांभाळतो. तर नेहमी आम्ही वरती दाखवतो ना, आता तुम्हाला आम्ही हे बघा बॉडीगार्ड. आता तुम्हाला मी खाली सुद्धा दाखवतो, खाली फ्लोरिंगचं काम काय काय केलेलं आहे आणि केवढं पद केलेलं आहे मी. ओके या. येस, तर तुम्ही आमच्या खाली बघू शकता. 1 नंबर काम झालेलं आहे. मस्त मस्त, हे बघा, छान छान. हे बघा, हा पण हातात हात मिळवला. त्याला वाटतं मी काय खायला देतो की काय. सर्वात आज जोक करायच्या मूडवरती, कोण व्हिडिओ करायच्या मूडवरती इकडे नाही दिसत आहे, कारण बब्बी पण पाठी राहते. नाही पाठी नाही, खाली पडली तर. हा बुबू आहे ना, मध्ये जात नाही ना तो. मध्ये चला, हे तुम्हाला कॉम्बिनेशन दिसले. हे ब्लॅक नाही आहे, थोडेसे क्रीम व्हाईट कलर आहे. असे सर्व झालेलं आहे. आणि स्पेशल अट्रॅक्शन तुमच्या ह्या साईडला आहे. ये ते तुम्हाला आता ब्लॉग मध्ये कसं दिसते माहित नाही, तुम्हाला मी आता जरा जवळून दाखवतो. हे बघा कसं शेप केलेलं आहे, मस्त वाटतं ना. हे लाद्या मी लावून घेतले. ओके, आणि सोबतच त्या साईडला बघा, हे दगडावाले टाईल्स असतात, दगड आहेत दगड. हे बघा दगड मस्त, एक दगड असं तसे एक दगड आहेत ना, तसे आहेत. छान वाटतंय ना. हे बघा, जर लांबून तुम्ही बघितलात. कुठून आणलेस दगड? किराच्या बागेत ना? हो, तिकडनंच. तुमचे ते खालचे दगड पकडले मी, घासले मी. ते 1 आठवडा महिन्याचा मी त्याच्यात केला. हे मिळतात सर्व टाईल्सच्या दुकानात बघा तसे. पण ही एक नवीन प्रकारची डिझाईन आहे बघा. हे असं, म्हणजे हे आमचे टाईल्स कमी पडलेले आहेत. पण ते आपण मागवलेले आहेत. येस, एवढ्या गडबडीत. चला, हे असं काम झालेलं आहे. काम एकदम व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे ही एरिया आणि ह्याच्याबद्दल तिथे पण लावायचं बघा. तिथे का नाही लावलं, कारण सामान आहे ना भरपूर, मग तिथे आधी लावलेलं नाही. ओके, तर तुम्हाला या टाईल्स बद्दल सांगतो. जे खाली जे लावल्यात ना, हे अँटी स्किड टाईल्स आहे. म्हणजे जे बाथरूम मध्ये आपण वापरतो ना, ते आहेत. जर आपण उजेडात जाऊया, कारण भरपूर स्टँड झालेलं आम्ही आतमध्ये वाटतोय, काळे वाटतोय. हा इकडे ते जे टाईल्स आहे ते अँटी स्किड टाईल्स आहेत. आणि फ्लोरिंगचे टाईल्स एक उदाहरण देतो. एक नॉर्मल पैशांमध्ये सांगतो. 3.5 रुपयाची जर एक टाईल्स असेल ना, तर ती 7 रुपयाची आहे. समजलं? हां, म्हणजे डबल महाग आहे. आणि कंपनीची आहे ती, ब्रँडची. हे बघा सर्व इकडे आहेत, आणि हे सर्व इकडच्यासाठी ठेवलेले आहेत आपण. आणि ते नाही घसरणारे टाईल्स आहेत. ते तू पाणी बिनी ना, म्हणजे बाथरूम मध्ये असतात ना, हां, तसे बाथरूम मध्ये पण आपण हे असेच लावलेले आहेत. ओके, तर खालचं काम काही बाहेरून असं दिसतोय. तर बाईला झोप आलेली आहे, तेव्हा आपण कारण संध्याकाळची वेळ आहे, आपण लवकर वरती जाऊया. चला चला शेपटूराम, ते पहिले पुढे चल बाबू, चल बाबू वरती.
चला हिरोची एंट्री, पडला असता. हिरोची एंट्री होते. हिरोला भरपूर झोप येते आणि हिरो झोपूनच उठलेला आता, डोळे बघा लाल कारण झाले. आज वेळ मिळाला 1 आठवड्यानंतर झोपायचा. डोळे नका बघू तुम्ही, माझे लाल डोळे नका बघू तुम्ही, माझे लाल पत्रे बघा, पत्रे. पत्रे बघा. चला आज स्पेशल कॅमेरामॅन बोलवलेला. चला तर पत्र्याचं काम काही असं झालेलं आहे. एकदम मस्त मस्त पत्रे बसलेले आहेत आणि वरती आल्यावरती एकदम हॅपनिंग वाटेल तुम्हाला, काम वाटेल, शांत वाटेल. जसं बाजूबाजूला तिथे पक्ष्यांचा आवाज येणार तर तुम्हाला इथे पण येणारच. होय. आणि सुंदर काम झालेलं आहे. सर्वात जास्त जे मला आवडलेलं आहे त्यासाठी कॅमेरामॅनला त्या पत्राच्या भंगारमध्ये जाऊन उभं राहायला लागणार आहे. कॅमेरामॅन फोकस करू, कॅमेरामॅन फोकस करू उधर ए शेप. झूम झूम. ते कसं वाटतंय बघा. मस्त. आता तिकडे लावलं आता ते. तू जे विचारत होती ना ते डिझाईन हा, तर ती डिझाईन तिथे लावली. तिकडे लावली आहे. ओके, छान झालं ना काम. मस्त झालं. ओके, तर एवढं वेळ लावून पत्र्याचं काम पण 4 दिवस अगोदर झालेलं, म्हणजे ते पत्रे झालेले पण दाखवायला आमच्याकडे पण ट्राय केलं. हे UPVC पत्रे आहेत. ओके, त्याचे 2 रिझन लावायचं माझा. काय 2 रिझन आहे मम्मी? तुम्हाला सांगतो ना, हे जे कॉस्टिंग ना स्लॅब बरोबर जातात. एक स्लॅब टाकणं नॉर्मल वाटतं, हे टाकणं आणि त्याला कैची बिची. ह्याला मी बघा माझ्याकडे ऑप्शन कसा होता, हे बघा हे असं आपलं जे बाजूचं घर आहे ते असं आहे, फक्त हे बघा असं, म्हणजे असं दिसतं, असं 2 पाकी म्हणतात ह्याला. मी 4 पाकी केल्या. तर थोडं डिझायनर वाटलं पाहिजे की नाही. आता सर्व्हिसमध्ये आपण थोडी चांगली सर्व्हिस दिलीच पाहिजे. म्हणजे या रूम्सची सर्व्हिस आपण सर्व्हिस तर चांगली देतो, त्यावरून तिथे ए शेप केलाय, ते एक वेगळं अट्रॅक्शन दिली. हां, ह्याचे 2 फायदे UPVC लावायचे की हे हीट कमी होतात आणि पावसामध्ये आवाज कमी करतं. बरोबर आहे ना. आणि ती शीट ती गेल्या व्हिडिओमध्ये एक शीट दाखवली, ती इन्सुलेशन बबल शीट मी आणली होती, ती सुद्धा लावलेली दाखवली. आता तुम्हाला ते काळोखात मध्ये दिसतंय का? ते सिल्वर कलर आहे. हो, दिसतं, शाईन होतंय. हे बघा एवढीच उरली आहे ती. ही एवढी उरली आहे काय? पूर्ण रोल मध्ये ना हा, एवढी उरली. एवढीच उरली आहे. तर मी काय म्हणतो, जरा उजेडात या. मम्मी तू पण ये. हा. गरमी होत असेल तर हे तुमच्या बाथरूम मध्ये लावायला पाहिजे त्यांना. एवढी ती काय नेणार? पण हे आपण ठेवायचे उद्या उठून काय म्हणजे बघा हे आमच्या घरातले ठेवणार आहे. उद्या उठून कुठे लावणार आपण? वरती छत्रीला लावूया आपण, छत्रीला. मी काय होतं, आपल्याकडे छत्र्या आहेत ना 5. होय. हा, छत्र्यानं लावूया आपण हा, इन्सुलेशनची. छत्र्यानं कापून कापून लावायचा. पण छत्री बंद कशी होणार मग? मग बंद कशी होणार? उघडीच ठेवायला लागेल ती. एडिट. चला हे बघा हे असं एवढं उरलेलं हवेली आहे. जाईल तिकडे आतमध्येच ठेवू. आणि आमची भरपूर कमाई होणार आहे. भंगारवाल्यासाठी भरपूर भंगार जमा केला आम्ही. बंगालवाला स्पेशल बोलवायला लागणार आहे, फोन करून. येस. आणि इन्सुलेशन शीट बाहेर लावलेली नाही, फक्त रूम्स मध्ये. एक रूम हा ऑलमोस्ट 16x15, 15x15 नाही, 16x15चा रूम आहे. म्हणजे किती स्क्वेअर फीट झाला बघा, 15 × 15 × 25, म्हणजे ऑलमोस्ट 225 ते 230 स्क्वेअर फीटचा हा रूम आहे. सेम गोज फॉर मिडल रूम. आणि तो ए शेपचा रूम तर बाबा रॉयल रूम आहे. त्याला आम्ही एक वेगळं अट्रॅक्शन देणार आहे आणि वेगळं बनवणार आहे. ते पण बघायचं असेल तर या. इथे पण इन्सुलेशन शीट झाली आहे, दिसतंय का? ते पण काळोख झालं नाही बघा, हे शाईन होतंय जरा सिल्वर कलर आहे. हो. सिल्वर. आणि इथे पण इन्सुलेशन शीट लावली. म्हणजे जेवढे रूम्स आहेत ना त्या रूम्सला झालेलं आहे. आता फ्युचरचं काम तुम्हाला सांगतो. चला, एवढं घराचं काम सुरू झालं आहे. आता ह्यानंतर प्लास्टरचं काम आहे. आतून बाहेरून डबल हात, आतून सिंगल हात. त्यासाठी मला वाटतं अजून 20 ते 25 दिवस जाणार. म्हणजे मे महिना पूर्ण प्लास्टरमध्येच गेला, वरच्या प्लास्टरमध्ये. त्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे आम्ही लादी पण ऑर्डर केलेली आहे. तुम्हाला दाखवलं होतं काय काय आपण मागवलेलं ते. बरोबर आहे. तर लादी पण येईल आणि परत 1 महिन्यानी लादी, म्हणजे 1-2 महिना आपल्या लादी प्लास्टरला जातील वरचं. म्हणजे ऑलमोस्ट रेडी. त्यानंतर आपण सर्व काम थांबवणार आहे, कारण पडणार आहे पाऊस. पावसात पेंट करून चालणार नाही. म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला मी घर फायनल दाखवला. एक लास्ट फायनल लुक तेव्हा दाखवायचं जेव्हा टाईल्स बसतील. आता म्हणजे तो 1-2 महिन्यांनी बरोबर. म्हणजे काम सुरू राहणार. फक्त दाखवणार आम्ही तुम्हाला आता झाल्यावरती सर्व गोष्टी. ओके. आणि त्यानंतर पावसासाठी आम्ही थांबणार आणि पाऊस गेल्यानंतर पेंट करणार, इलेक्ट्रिक सर्व गोष्टी बसवणार, वायरिंग करणार, प्लंबिंग करणार, उरलेलं जेवढं आहे ते. आणि आपलं रेडी आहे मग यूज करायला घर. ओके. तर असं सर्व काम होतं. आणि ह्याच्यामध्ये माहिती पडतं की काय ना काय कमी पडतं. कमी नाही पडत,
कोणकोणत्या गोष्टी डॅमेज होतात, पण ते पण मग आपल्यालाच ट्रान्सपोर्टमध्ये आपल्याला बिअर करायला लागतं. तर इथे बघा हे 3 बॉक्सेस जे तिथे लावलेत ना, हे कमी पडले होते. होय इकडे आपलं बाहेर कमी पडलेत, ते दगडासारखे. दगडाचे टाईल्स कमी पडले, तर 3 बॉक्स परत मागवलेले आहेत ते कोल्हापूरवरून. म्हणजे असे पण मध्ये अरेंजमेंट करायला लागतात. आणि हे सर्व पण अजून लावायचे आहेत आपल्याला. तर कामं आहे, नॉर्मल कामं हे संपतील, पण डिझायनिंग कामं हे तर मी असं कसं, हे तर तसं झालं पावसानंतर इंटिरियर वर्क वेगवेगळं आहे प्रत्येका रूमला. होय डोकं लावून आता आपल्याकडे चान्स आहे तर करून घ्यायचं, कारण आपल्याकडे गेस्ट आपण एकटेच नाही राहत. तिथे गेस्ट येणार, एका रूममध्ये 50-100-1000 माणसं राहून जातील. मग त्यांना काहीतरी वेगळं वाटलं पाहिजे की नाही, म्हणून ते टाईल्स लावले. म्हणून तसं एक वेगवेगळे लाईटिंग्स लावणार आहे, वेगवेगळं 3D वॉल किंवा वॉल डिझाईन किंवा पॅनल्स WPC सर्व काही लावायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. ओके, तर आजपुरती व्लॉग्समध्ये आम्ही एवढं दाखवतो तुम्हाला. आता आतमध्ये जातो आणि जेवण बनवायला घेतो. आजसुद्धा आपले 2 रूम आहेत. ॲव्हरेजमध्ये मे मंथमध्ये 2-3 रूम बुक असतातच आणि वीकेंडला सर्वच रूम बुक असतात. ओके, बाय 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 बाय.